इचलकरंजी शहरामध्ये अंगणवाडी सेविकेची एका पर्स पडली होती। ती डीवायएसपी विनायक नरदे यांनी परत केली आणि पोलिसांचा एक प्रामाणिकपणाचा चेहरा पाहायला मिळाला। इचलकरंजी शहरातील गद्रे दत्त मंदिर परिसरात असणाऱ्या एका अंगणवाडीत सारिका शिंदे या अंगणवाडी सेविका म्हणून काम करतात। सारिका या सोलगेमाळा परिसरात राहण्यास आहेत। त्या आज अंगणवाडीला येत असताना त्यांची पर्स रस्त्यात पडली। या पर्समध्ये महत्त्वाची कागदपत्रे, काही रोख रक्कम होती। तर याच वेळी डीवायएसपी विनायक नरदे हे फॉर्च्यून प्लाझा परिसरात पेट्रोलिंग करत असताना हेड कॉन्स्टेबल पाटील आणि वळवी यांना ही पर्स निदर्शनास आली। त्यानंतर पाटील आणि वळवी यांनी ही पर्स डीवायएसपी नरदे यांच्या ताब्यात दिली। तर या पर्सची खातरजमा करून ही पर्स अंगणवाडी सेविका सारिका शिंदे यांची आहे ही ओळख पटवून त्यांना ही पर्स परत देण्यात आली। या घटनेमुळे आज पोलिसांचा प्रामाणिकपणाचा चेहरा समोर आला। तर सारिका शिंदे आणि रामचंद्र शिंदे यांनी पोलिसांचे आभार मानले। आज माझ्या बहिणीची बॅग पडली होती, ती पाटील साहेबांना सापडली रस्ते देताना, त्यांच्यामुळे ती बॅग परत आम्हाला मिळाली। कुठे गेला होता तुम्ही? मी ते बहीण चाललेली, माझी शाळेमध्ये चाललेली, तेव्हा तिची बॅग तिथं पडली। त्याच पोलिसांनी हो, पाटील साहेबांना ती गावल्यामुळे ती परत आम्हाला मिळाली। साहेबांनी नरई साहेबांच्या ते पेट्रोलिंगच्या वेळी ती बॅग त्यांना सापडली, त्यामुळे त्यात महत्त्वाची कागदपत्रे वगैरे होती बॅगमध्ये, त्यामुळे ती आम्हाला परत मिळाली। त्यांच्या प्रामाणिकपणामुळे किंवा सगळ्यांच्यामुळे ती परत मिळाली आम्हाला। पोलिसांचा आम्ही त्यांचा ऋणी आहे, आभार आहे।